Hello friends, welcome to my channel. Today we are going to learn a poem, You Start Dying Slowly. Before going to start, I request you to subscribe my channel and tap the bell icon. Therefore you will be notified as soon as I upload a new video. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती ही आयुष्यभर जीवन जगत असते, परंतु काही व्यक्ती जगायचे म्हणून जीवन जगत असतात. ते त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे ध्येय ठेवत नाहीत, कोणत्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीत. काहींच्या आयुष्यात नुसते दुःख आणि संकटे येत असतात. मग अशा वेळेस आपले आयुष्य आनंदी आणि परिपूर्ण जगण्यासाठी पॅब्लो नेरुदा यांनी मोलाचे दिशादर्शन केले आहे. चला तर मग आपले आनंदी व परिपूर्ण आयुष्य जगण्यासाठी पॅब्लो नेरुदा यांची यू स्टार्ट डाईंग स्लोली ही कविता अभ्यासूया. विद्यार्थी मित्रांनो, यू स्टार्ट डाईंग स्लोली याचा शब्दशः अर्थ न घेता तुम्ही हळूहळू जीवनाचा आनंद गमावता असा अर्थ येथे अभिप्रेत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण प्रत्यक्ष कवितेला सुरुवात करूया. इफ यू डू नॉट ट्रॅव्हल, इफ यू डू नॉट रीड, इफ यू डू नॉट लिसन टू द साऊंड ऑफ लाईफ, इफ यू डू नॉट ॲप्रिशिएट युअर सेल्फ, यू स्टार्ट डाईंग स्लोली. जर तुम्ही प्रवास केला नाही, जर तुम्ही वाचले नाही, जर तुम्ही जीवनाचा आवाज ऐकला नाही, जर तुम्ही स्वतःचीच योग्यता ओळखली नाही, तर तुम्ही हळूहळू जीवनाचा आनंद गमावता, असे कवी या स्टांजामध्ये म्हणत आहे. The poet tells us that if we do not travel, read or listen to the sound of life, we start dying slowly. This is so even when we do not recognize the good qualities that lie within ourselves. When you kill your self-esteem, when you do not let others help you, you start डाईंग स्लोली. जेव्हा तुम्ही तुमच्या आत्मप्रतिष्ठेला मारता, जेव्हा तुम्ही इतरांना तुमची मदत करू देत नाही, तेव्हा तुम्ही हळूहळू जीवनाचा आनंद गमावता. The poet reminds us that if you kill your self-esteem or you do not let others to help you, then also you start dying slowly. Now let's see third stanza. If you become a slave of your habits, if you become a slave of your habits, walking every day on the same paths, if you do not change your routine, if you do not wear different colors, or you do not speak to those you don't know, you start dying slowly. जर तुम्ही तुमच्या सवयीचे गुलाम झालात आणि एकाच मार्गावर चालत राहिला, जर तुम्ही तुमचा नित्यक्रम बदलला नाही, जर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे कपडे घातले नाही, परिधान केले नाही, किंवा ज्या व्यक्तींना तुम्ही ओळखत नाही,
ज्या व्यक्तींना तुम्ही ओळखत नाही अशा व्यक्तींना जर तुम्ही बोलला नाहीत, तुम्ही जीवनाचा आनंद गमावत आहात. In the poet's view, if one becomes a slave of one's habits or ends up doing the same things day after day without even bothering to change the routine, then one starts dying slowly. One starts dying slowly. Now, friends, let's see fourth stanza. If you avoid to feel passion and their turbulent emotions, those which makes your eyes glisten, those which make your eyes glisten and your heart beat fast, you start dying slowly. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या उत्कट भावनांना व अस्थिर भावनांना दडपून टाकले, म्हणजेच मुक्तपणे व्यक्त होऊ दिले नाही, किंवा ज्या भावना तुमच्या डोळ्यांमध्ये चमक आणतात, दोज विच मेक्स युअर आईज ग्लिस्टन, किंवा तुमच्या हृदयाची ठोके वाढवतात, विच मेक्स युअर हार्ट बीट फास्ट, तर तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंद गमावतात. म्हणजेच इथं कवीला म्हणायचं आहे की तुमच्या ज्या भावना आहेत, भावनांना दडपून टाकू नका, त्यांना मुक्तपणे व्यक्त होऊ द्या. तसं जर तुम्ही करत नसाल तर काय, तुम्ही जीवनाचा आनंद गमावत आहात. This is also true if you do not wear different colors or you do not dare to speak to strangers. The poet warns up that if you avoid strong feelings and unsteady emotions which brings a sparkle to your eyes and make your heart beat fast, then also you start dying slowly. आता पाचवा स्टांजा पहा. If you do not change your life when you are not satisfied with your job or with your love, if you do not risk what is safe for the uncertain, if you do not go after a dream, if you do not allow yourself at least once in your lifetime to run away from sensible advice. विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुम्ही तुमचे जीवन बदलले नाही, इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ, तर व्हेन यू आर नॉट सॅटिस्फाईड विथ युअर जॉब ऑर विथ युअर लव, जेव्हा तुम्ही तुमच्या नोकरीच्या बाबतीत किंवा तुमच्या नातेसंबंधांच्या बाबतीत समाधानी नसाल, जेव्हा तुम्ही तुमच्या नोकरीच्या बाबतीत, तुमच्या नातेसंबंधांच्या बाबतीत समाधानी नसाल, जर तुम्ही अनिश्चिततेसाठी जे सुरक्षित आहे त्याचा धोका घेतला नाही, जर तुम्ही तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा केला नाही, जर तुम्ही तुमच्या स्वतःला कमीत कमी तुमच्या जीवनात एकदा तरी
शहाणपणाच्या सल्ल्यापासून दूर राहण्यासाठी परवानगी दिली नाही, तर तुम्ही हळूहळू जीवनाचा आनंद गमावत आहात. अकॉर्डिंग टू द पोएट, वी स्टार्ट डाईंग स्लोली if we do not change your life when you are not satisfied with your job or relationship with relatives, you start dying slowly. If you do not show courage to receive something safe for something uncertain, if you do not go after dream, or if you do not allow yourself to ignore a sensible advice at least once in your lifetime, even then you start dying slowly. अशा प्रकारे आपण ही कविता पूर्ण केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या कवितेचं वर्कशॉपसाठी एक सुंदर असा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये देत आहे.